साप चावल्यास ओळखायचे कसे, ही आहेत पाच लक्षणे। नमस्कार मित्रांनो, माहिती कामाची या सिरीजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे। मित्रांनो, शेतामध्ये काम करताना शेतकऱ्याला साप चावतो, पण त्याला साप कुठे दिसत नाही। तर साप चावला आहे का, उंदीर चावला आहे का, विंचू चावला आहे का, काटे टोचलेत हे समजत नाही, आणि साप न दिसल्यामुळेच शेतकऱ्यांचे दुर्लक्ष होते। अशा वेळेस त्या शेतकऱ्यांचा मृत्यूही होऊ शकतो। साप चावलेला न समजल्याने मृत्यूचे प्रमाण वाढते। तर आज आपण साप चावल्याचे काय लक्षणे असतात, तसेच साप चावल्यास प्रथम उपचार काय करावे, चावलेला संता आहे याविषयी माहिती पाहणार आहोत। तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। पावसाळ्याच्या दिवसात गवत वाढते आणि अशा गवतात सापाचे प्रमाण जास्त असते। भारतात फक्त 20% सापच विषारी असतात आणि 80% सापे बिनविषारी नसतात। बिनविषारी साप चावूनही मृत्यू होतो, तर तो कसा होतो, तर बिनविषारी साप चावल्यास शेतकऱ्याला माहिती नसते तो साप विषारी आहे का नाही। साप चावल्यास मृत्यू होतो असा आपला भ्रम आहे आणि तो व्यक्ती साप चावल्यावर घाबरतो आणि यामुळे त्याचे हृदयाचे ठोके वाढतात आणि यामुळे रक्तविसरण मोठ्या प्रमाणात होते आणि यामुळे रक्तप्रवाह वेगाने होतो आणि ब्लड प्रेशर वाढल्याने शेवटी होताना तो दोन प्रकारचा चावा घेतो, एक कोरडा दंश, दुसरा आहे ओला दंश। कोरडा दंश म्हणजे ते फक्त चावतात आणि निघून जातात, ते विष सोडत नाहीत, आणि ओला दंश म्हणजे काय की जो साप चावतो आणि त्या चावलेल्या जागी दोन सुळा उमटतात आणि त्यामध्ये ते विष सोडतात, त्याला म्हणायचा आहे ओला दंश। हा ओला दंश सर्वात धोकादायक असतो। साप चावल्याची लक्षणे आपण आता पाहूया। साप चावल्यास पूर्ण शरीरामध्ये तीव्र अशा वेदना होतात, हे एक प्रमुख लक्षण आहे। डोळ्यांची पापणी झाकणे, अचानक आपल्याला झोप लागते, त्याला आपण झापड लागणे असेही म्हणतो। शरीरात अचानक अशक्तपणा येतो, आपल्याला साप चावल्यास नेहमीपेक्षा जास्त दम लागतो, त्याचबरोबर उलटी येते, पोट दुखते, हेही लक्षणे आहेत। ज्या दिवशी ज्या ठिकाणी सर्प दंश झाला आहे तो भाग सुचतो। साप चावल्यानंतर काय करावे जेणेकरून तुमचा जीव वाचेल, तसेच काय करू नये हे आता आपण पाहूया। आपल्याजवळ कोणी नसेल तर आपण 108 किंवा 100 नंबरवर फोन करा आणि ॲम्ब्युलन्सला स्वतःची थोडक्यात माहिती द्या, जवळच्या लोकांना बोलवून घ्या। दंश केलेल्या सापाचं वर्णन लक्षात ठेवा, त्याचा रंग, लांबी, पट्टे, मानावरील रेषा अशी माहिती तुम्ही डॉक्टरला दिली तर त्याचा फायदा होतो। साप जर नीट दिसला नसेल तरीसुद्धा काही अडचण नाही, सापाला पकडायला अथवा मारायला जाऊ नका, असं केल्यास साप पुन्हा चावण्याची शक्यता असते। तसेच शिवाय तुमचा अमूल्य वेळही वाया जातो। साप चावल्यास ती जागा कापू नका, जखमीवर बर्फ लावू नका, यामुळे जखम चिघळते। साप चावल्यास काय करावे, ज्या भागाला साप चावला आहे त्या जागी काठी बांधावी, जेणेकरून हालचाल होणार नाही आणि विष शरीरात पसरणार नाही। साप चावलेल्या जागेच्या वरती घट्ट दोरे बांधू नये, असे केल्यास तो भाग कायमचा निकामी होऊ शकतो। चित्रपटामध्ये दाखवल्याप्रमाणे तोंडाने विष ओढू नका, ही पद्धत 100% चुकीची आहे। असे केल्यास तोंडावाटे शरीरात विष जाते आणि आपला मृत्यू होतो। साप चावल्यानंतर काहीही खाऊ नका, अल्कोहोल तर अजिबात घेऊ नका। अशा प्रकारे साप चावल्यास आपण काळजी घेऊ शकता, तसेच आपण लक्षणे पाहिले। हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा।